नमस्कार, नमस्कार मंडळी. होप करतो की आपण लाईव्ह ऑलरेडी आलो असू आणि सकाळी उठलो तेव्हा खूप आशा होत्या मनात, की मस्त म्हणजे एक अशी मॅच होईल. न्यूझीलंड पाकिस्तानला डॉमिनेट करेल. मग पाकिस्तानी युट्यूबर्सचा आरडा-ओरडा, चिल्लम-चिल्ली, शिव्या ऐकायला मस्त तयार, सज्ज आणि मस्त इव्हनिंग बितेल आणि चांगला सॅटरडे संपेल उद्याच्या मॅचच्या आधी. पण दिल के अरमा आंसुओं में बह गए सारखं जे असतं ते आज रिअल लाईफमध्ये झालंय. जेव्हा 400 रन झाले, त्यावेळी जे अरमान होते आणि जे आता फकर जमानचे सिक्सेस बघून जे अरमान राहिलेत ते अगदी डिस्ट्रॉय झालेले आहेत, कम्प्लिटली डिस्ट्रॉय झालेले आहेत. पण हॅव्हिंग सेड दॅट प्रत्येक वर्ल्ड कपमध्ये आणि प्रत्येक टीमची प्रत्येक वर्ल्ड कपमध्ये एक सिच्युएशन असते, ज्या सिच्युएशनला ते उठतात. म्हणजे इंडियाची असते की स्टार्टिंग पासून ते उठतात आणि नंतर सेमीफायनलला झोपतात. तशीच एक पाकिस्तान सारखी टीम असते ती जेव्हा त्यांना कॉर्नर्ड टायगर्स, म्हणजे आज मला वाटत होतं की कॉर्नर्ड टायगर्स कॉर्नर्ड हे बनतील किटन्स, पण आज कॉर्नर्ड टायगर्स परत आले आणि अकॉर्डिंग टू मी ह्या वर्ल्ड कपची बेस्ट 100 आज फकार जमाननी काढली. कारण प्रेशर, ओपोनेंट, सिच्युएशन आणि टायमिंग, म्हणजे ज्या टायमिंगला ही 100 फॉर मी दिस इज द बेस्ट 100 ऑफ द वर्ल्ड कप आणि प्रॉबब्ली ओव्हरऑल वर्ल्ड कप 100 मध्ये पण क्वाईट हाय माझ्यासाठी रँक होते. काय वाटतं तुला? वन ऑफ द मोस्ट आय थिंक सेन्सेशनल विक्टरीज ऑफ दिस वर्ल्ड कप आज. हो, जसं तू म्हणालास तसं, पण ते प्रॉब्लेम असा आहे की ते एवढे उशिरा जागतात की ते जागून हे झालंच तोपर्यंत तर तिथे कासव रेस जिंकलेलं असतं. त्यामुळे मग ह्यांना परत जाऊन शिव्याच खायला लागतात. नंतर चांगले खेळून सुद्धा शिव्या खायला लागतात की हे पहिले का नाही चांगले खेळले. सो मला वाटतं आता तसंच होणार आहे त्यांचं काहीसं, अनलेस पण त्या मॅच मध्ये पण पाऊस पडेल न्यूझीलंडच्या आणि श्रीलंका आणि न्यूझीलंडला एक एक पॉइंट मिळेल. तसंही होऊ शकतं म्हणा. कुठे कुठे आहे ती ते मॅच मॅच? ते सेम बघायला पाहिजे. ठिकाणी. पण एनिवेज, पण कमिंग बॅक टू द मॅच, मी पण असं रात्री मी 100 वरती कॉमेंट नाही करू शकणार कारण की मी बघितलीच नाही, मी झोपलो होतो. मी रचिनची 100 बघितली, न्यूझीलंडची इनिंग्स बघितली. म्हणजे असे रात्री मी 2 तास झोपलो, 2 तासांनी उठलो, परत बघितलं. काणे भाऊ पण मारतायत, ज्यांना तू खूप अंडर एस्टिमेट करतो. त्यांनी पण मस्त अल्टिमेट. इनिंग्स त्यांनी एवढी मस्त इनिंग्स खेळली आणि तू आता गिरे तो भी तंगडी उपर ठरवलंस तर काही करू नाही शकत, पण त्यांनी हिरे तो भी क्लास तंगडी बॅटिंग. उपर, म्हणजे तू विचार कर ना की एवढ्या इझिली जर पाकिस्ताननी चेस केले हे रन्स अरे हो, किंवा पण हे म्हणजे त्याच्या पण इनिंगचा काय त्यांनी सांगितलं. मत पहिली गोष्ट मत म्हणजे तो या वर्ल्ड कपला यायलाच नको पाहिजे. दिस वॉज अ व्हेरी सेल्फिश डिसिजन बाय हिम टू कम फॉर दिस वर्ल्ड कप. त्यांच्याकडे बॅट्समन नाही आहेत कारण, आणि त्यांनी 95 ऑफ 70 ऑड बॉल्स बनवले. असं नाही की त्याचा स्ट्राईक रेट कमी होता, म्हणजे त्याचा गोबर आझम पेक्षा स्ट्राईक रेट जास्तच होता. आणि मग तसं बघायला गेलंस तर मग रचिनची तर इनिंग्स युजलेस म्हणशील तू. असं असं काम नाही करत. बॉलर्सनी त्यांचा पार्ट केला पाहिजे, पण त्यांचे आता पहिली बॉलर्स गोष्ट म्हणजे अगदीच फालतू पाकिस्तान झालेत. बॉलिंग अटॅक इज द वीकेस्ट बॉलिंग अटॅक. 43 का नाही, 44 ओव्हर्स मध्ये अफगाणिस्ताननी पाकिस्तानच्या अगेन्स्ट 280 चेस केले होते. पहिली गोष्ट माहिती. सो डोंट जज नाही, हिम बाय दिस नॉक, पण मला असं तू वाटतं. आणि तू बघितलंस तर न्यूझीलंडचा तेवढाच वीक आहे, कारण न्यूझीलंडच्या अगेन्स्ट प्रत्येकाने रन्स केलेले आहेत वेन इट कम्स टू गुड टीम्स. फक्त एक अफगाणिस्तानचं एक्सेप्शन सोड, पण बाकी साऊथ आफ्रिकेने त्यांना जाम पेलला, ऑस्ट्रेलियाने त्यांना जाम पेलला. त्यानंतर इंडियानी पण इझी विक्ट्री हे स्कोर केली. सो जेव्हा जेव्हा चांगल्या मॅचेस खेळलेत तेव्हा तेव्हा त्यांचे बॉलिंग अटॅक एकदमच वॉन्टिंग वाटला, इस्पेशली त्यांच्या आफ्टर द इंजुरीज. आणि आज तर ईस्ट सोधीला एवढा वेट बॉल दिल्यावरती तर म्हणजे ते डेथच होती ती. पण ट्रेंट बोल्ट इतका मार खातोय. आज त्यांचा बेस्ट बॉलर सौदी होता. सो बेसिकली तसं बघायला गेलंस तर, आणि बँगलोरच्या पिच वरती तर तुला खूपच चांगली बॉलिंग केलीस तरच तू वाचतोस, अदरवाईज तुला बँगलोरला लोक कुत्र्यासारखे फोडणारच आहेत. सो त्या ह्याच्यावरती 100ची मी बघितली नाही, पण डेफिनेटली गिवन द सिच्युएशन, तो इंजर्ड होता, तो फर्स्ट फेवरेट नव्हता, त्याच्यावरती खूप प्रेशर होतं. तर इंजमाम जायची वाट बघायला लागली ह्याला त्याच्या भाच्याला काढायला, का त्याच्या पुतण्याला काढायला, जो कोण होता तो. आणि एवढं सगळं झाल्यानंतर तो आला आणि त्यांनी ज्या 2 बॅक टू बॅक इनिंग्स खेळल्यात, नक्कीच त्या म्हणजे त्या चांगल्या इनिंग्स तर आहेत. म्हणजे त्यात तर काही शंका नाहीये की त्या, असं नाही म्हणू शकत की त्या फालतू इनिंग्स होत्या आणि हे होतं. आणि म्हणजे
बाबर आझम वरती तर तो तिथे नटआउट उभा असताना पण लोकांनी शिव्या घालायला चालू करून दिलं होतं. पण तेच आहे की एका बाजूने एवढं चांगलं मारत असताना दुसऱ्या बाजूनी मारायची काहीच गरज नव्हती. सो ही प्लेड हिज रोल वेल आणि मग त्याला जेव्हा आणि चान्स बरेचदा मिळाला तेव्हा त्यांनी स्टार्टिंगच्या पॉवर प्ले मध्ये बरेचदा ही वॉकड अप टू फकर जमान. त्यांनी फकर जमानला किती वेळा एक्सप्लेन केलं. ग्लेन फिलिप्सची पहिली ओव्हर आहे ना, जर तुम्ही नोटीस केलं असेल की नाही माहित नाही, आय थिंक खूप इन्स्ट्रुमेंटल ओव्हर होती, कारण ग्लेन फिलिप्स बॉल अवे स्पिन करणार म्हणून आला होता आणि पहिले त्यांनी 3-4 बॉल खूप चांगले टाकले. त्याच्यानंतर फकर जमान थोडा एक्साइट झालेला की आता मला मारायला मिळतंय की नाही, पण बाबर वॉकड अप टू हिम, त्याला सांगितलं की ह्याचे अजून 2 बॉल तू खेळून काढलेस तर नेक्स्ट ओव्हर मध्ये आपण मारू शकतो वगैरे काहीतरी एक्सप्लेन केलं. त्यांनी नेक्स्ट 2 बॉल पण चांगले असे वेल प्लेड करून काढले आणि नंतर 3 ओव्हर म्हणजे पहिली ओव्हर मेडन टाकल्यावर त्याला 3 ओव्हर मधनं 35 मारले होते. सो म्हणजे त्याच्या नेक्स्ट 2 ओव्हर मधनं 35 रन काढले. सो खूप मॅटर करतं. लोक काय, हर्षल गिब्सनी पण ट्विट केलं, टेल बाबर आझम दॅट दे आर चेजिंग 400 म्हणून. पण 400 चेस करायचं म्हणजे तुम्ही काय जस्ट ऍब्सर्डली किंवा जस्ट हॅपहॅझर्डली यू कांट गो हिटिंग ना. तसे इंग्लंड ऑल आउट झाले, न्यूझीलंड साऊथ आफ्रिकेशी ऑल आउट झाले. सो आय थिंक आज बघायला गेलं तर 400 प्लसची ऍक्च्युअल चेस कशी करायची ती पण एक दाखवली. आणि आय नो की बाबर आझम इज नोवेअर नियर द बेस्ट प्लेयर्स इन द वर्ल्ड और वॉट एव्हर, बट स्टील ही इज अ गुड प्लेअर. त्याचं एक आज त्यांनी एक्झाम्पल दिलं, कारण एका साईडला तो उभा राहिला आणि दुसऱ्या साईडनी फकर दोघांचंही काम करत होता. सो आय फील खूप म्हणजे एक्झॅक्टली. नाही म्हणजे फकर खूपच आज चांगली इनिंग्स, तर म्हणजे त्यांनी जाम मारले रे सिक्सेस. आणि आपण बोलत होतो पाकिस्तान सिक्स न मारत चायला, यांनी जाम सिक्स मारायला सुरुवात केली. एकटा बॅट्समन मारतोय पण मारतोय. आणि त्याचे सो मिस टाइम पण 6 जात होते बिकॉज बेंगलुरू आरसीबी. सो म्हणून आणि म्हणजे त्याला लिटरली सिरियसली एका बॉलला तर साऊदींनी फॉक्स पण केला होता, आउटसाइड दी ऑफ स्टंप स्लोअर बॉल टाकला होता जो त्यांनी ड्रॅग केला, टॉप एज लागला, तो टॉप एज पण 67 मीटर गेला आणि 65 मीटरची बाउंड्री होती. सो म्हणजे आता त्याच्या पलीकडे बॉलर काय करू शकतो जेव्हा असं हे केलं. आणि पण आणि उभा नाही. पाऊस जर नसता पडला तर मॅच अजून इंटरेस्टिंग झाली असती. म्हणजे असं आहे की ना, शेवटी 400चा रन चेस जेव्हा असतो ना, तेव्हा तुला थोडासा पण एक असा पॅच नाही येऊन चालत ज्याच्यामध्ये तू स्लो खेळलायस. कारण की लेट्स से आता फकर जमान आउट झाला असता आणि मग नवीन बॅट्समन आला असता किंवा 2 बॅट्समन आउट झाले असते रफ शॉट खेळून वगैरे, तर खूप प्रेशर येतं. सो दे वर फॉर्च्युनेट इनफ की त्यांनी चांगली स्टार्ट केली आणि नंतर पावसाने पण त्यांना साथ देऊन मॅचच संपून टाकली. कारण की ईस्ट सोधी पण बघितलंस तर 2 ओव्हर 12 होता, पण नंतर पावसानंतर आल्यावरती त्याला जाम मारला. पहिले 12 मारले, मग नंतर 18-19 मारले काहीतरी. सो त्यामुळे पण आता इंटरेस्टिंग एवढ्याच साठी झालंय की बेसिकली अजूनही पण ह्या सगळ्या सिच्युएशनमुळे साऊथ आफ्रिकेला क्यू लागून गेला. साऊथ आफ्रिका हॅज ऑफिशियली क्वालिफाईड ना. कारण की आता 12 वरती कोणीच नाही पोहोचू शकणार एक्सेप्ट ऑस्ट्रेलिया सो आणि अफगाणिस्तान. थोडं मी जराशी मागे येऊ शकतो मागे, कारण जसं तू ती इनिंग नाही पाहिली तशी मी पूर्ण ह्यांची इनिंग नाही पाहिली. मी फक्त स्टार्टच पाहिली कॉन्वे गेल्यानंतर थोडा वेळ. कॉन्वेचं काय आहे यार, कॉन्वे फुल फ्लॉप शो झालाय यार, बकवास. कंटिन्यूस नाहीच करतायत. आय थिंक आपल्या अगेन्स्ट सेमीफायनललाच त्याचे 100 ठेवले वाटतं त्यांनी, कारण तो ज्या हिशोबाने खेळतो म्हणजे स्टार्ट मिळून पण तो कंटिन्यू करू शकत नाही. पण जस्ट कमिंग बॅक टू न्यूझीलंड इनिंग्स पण आणि पाकिस्तानची बॉलिंग पण, तुला वाटतं का की ह्या बॉलिंगनी पाकिस्तान वर्ल्ड कप जिंकू शकतात? म्हणजे लाईक अशी बॉलिंग लाईक कोणी मारतं ना, सगळे त्यांना म्हणजे पेलूनच काढतायत असं. म्हणजे आता आज नाही, आणि बेसिकली काय आहे, आता आज तू बघितलंस तर त्यांनी स्पिनरच घेतले नाही. कारण आता तुझी मॅच कोलकाताला असेल तर यू कॅनॉट गो विदाउट स्पिनर्स, ते पण एक महत्वाचं आहे ना. सो तुला ती सिच्युएशन जर बघितलीस तर त्यांच्याकडे ऑलराऊंड बॉलिंग अटॅक मुळीच नाही. आणि ऑन अ गिव्हन डे जर थोडस पिच पाटा असेल तर हारिस राऊफ तर कुत्र्यागत मार खातोय. शाहीन शाह एकटा पडतो, मग त्याला पण थोडस सांभाळून खेळलं तरी पण आज त्याला पण जाम फोडला. आणि हो, आज सगळ्यांनाच म्हणजे इक्वली त्यांनी पिदवला आणि मस्त बॅटिंग केली. म्हणजे पार्टनरशिप बिल्ड केली ह्याच्यामध्ये रचिन आणि केन विल्यमसननी. ती पार्टनरशिप बिल्ड झाल्यावरती त्यानंतर मिचलनी येऊन मस्त मारायला सुरुवात केली.
मग नंतर तो चॅपमननी पण चांगली इनिंग्स खेळली. सो ओव्हरऑल त्यांनी ना खूप सेन्सिबल बॅटिंग करून करून आणि शेवटच्या लिटरली त्यांनी ओव्हरला 10 रन केले. 15 ओव्हर दे वर एक्झॅक्टली 250 इन 35 ओव्हर्स. 15 ओव्हर 150 रन त्यांनी बरोबर स्कोर केला. म्हणजे प्रत्येक ओव्हरला ते 10 रन कन्सिस्टंटली मारत होते. हो बरोबर. सो त्यामुळे त्यांची इनिंग्स तर नक्कीच चांगली होती. म्हणजे 1-2 4 मग मध्ये 6 वगैरे. आणि इस्पेशली केन आउट झाला आणि लगेच रचिन पण आउट झाला. पण त्यांनी त्यांचा मोमेंटम कंटिन्यू थांबला ठेवला. नव्हता. त्यांनी म्हणजे मिचेल आणि चॅपमननी नवीन पार्टनरशिप इक्वली चांगली बिल्ड केली. सो चांगलीच इनिंग्स होती न्यूझीलंडची. पण त्यांची बॉलिंग आता कंटिन्युअसली एक्सपोज व्हायला लागली आणि त्यांच्या आता ज्या इंजुरीज आहेत दे आर हॉन्टिंग देम. कारण आज त्यांना जबरदस्ती कदाचित ईश सोदीला खेळवायला लागलं असेल. कारण आय डोंट थिंक की तू बँगलोर सारख्या विकेटवरती एक स्पिनर जो खेळत नाहीये तो येऊन खेळेल. हो. कारण त्यांच्याकडे ऑप्शन वॉज काईल जेमिसन का ईश सोदी. काही गिव्हन द फॅक्ट इंडियात. हो आलाय ना. अच्छा ओके. ते कुठं प्लेड हिम ऍक्च्युली. कारण इसोदीचं काय की एका साइडची बाउंड्री नेहमी धोक्यातच राहते तुझी, कारण युअर स्पिनिंग इनटू समबडी. नाही पण म्हणजे तेच आहे ना की तो नुकताच आलाय, किती फॉर्म मध्ये आहे काय आपल्याला काहीच माहित नाहीये. त्यामुळे मग मे बी त्यांनी तो चान्स घेतला असेल की जो आपल्या बरोबर होता थ्रू आउट त्यालाच खेळवा. सो आय थिंक ओव्हरऑल म्हणजे शाहीन आफ्रिदीनी 90 दिले, हसन अलीनी 82 दिले. म्हणजे कुठच्याच डे आय थिंक दे विल नीड टू हॅव अ व्हेरी गुड डे. म्हणजे की तो सगळं कुदरत का निजाम होऊनच प्रॉबब्ली दे कॅन डू समथिंग स्पेशल. पण आता तेच आहे की पाऊस पडायला पाहिजे कुठेतरी, आणि तो एकदा पाऊस पडला तरच हे लोक क्वालिफाय होऊ शकतात. अशा टाईपचं काही मिरॅकल झालं तरच हे लोक म्हणजे सेमीफायनलला पोहोचू शकतील टाईपचं असं सिच्युएशन आहे. पण तरी एकदा टेबल आपण बघून घेऊया. आता क्वालिफाय झालेत साऊथ आफ्रिका, क्वालिफाय झालेत इंडिया, आणि होपफुली हे दोघांची उद्या जेव्हा मॅच होईल तेव्हा इंडियाचा रन रेट थोडा कमी असल्यामुळे आय थिंक दॅट विल डिसाइड द 1 and 2. म्हणजे इन दॅट केस की कोण क्वालिफाय होतं. आज आपण जर पकडलं काय स्कोर चाललाय सध्या, 2च गेलेत ना. हो इंग्लंड टेस्ट मॅच सारखं खेळतात. इंग्लंड टेस्ट मॅच सारखे ट्राय करतात. सो 30 ओव्हर पर्यंत समजा 160 करून लास्ट 10 ओव्हर 120 त्यांना करायला जमले तर ते लोक तर माहित नाही. पण अदरवाईज असं वाटतं की मग ऑस्ट्रेलिया पण 5 विननी वर जातील अँड देन इट विल ऑल कम डाऊन टू हाऊ दीज टू टीम्स प्ले. कारण अफगाणिस्तानचं तर ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका दोघांना हरवण्याचे चान्सेस तुला किती जास्ती वाटतात? कमी वाटतात, खूप कमी वाटतात. म्हणजे ऑस्ट्रेलियाला मे बी ते लोक टफ देतील, पण ऑस्ट्रेलिया आज जर हारले ना तर थोडासा डिफरन्स येईल. कारण की मग ती मॅच त्यांच्यासाठी क्रुशियल होईल आणि मग म्हणजे 1-2 लवकर विकेट्स गेले तर मग काहीतरी चान्स बनू शकतो. पण ही आजची मॅच जिंकले तर मग ऑस्ट्रेलिया इज अनस्टॉपेबल. सो आता बघू काय होतं. इंटरेस्टिंग मॅच इज गोइंग ऑन राईट नाउ. सो आणि आपल्याला आता बरेच कॉमेंट्स आलेले आहेत. सो ओके, बरेच कॉमेंट्स आले. इकडे मला का कॉमेंट्स दिसत नाहीत. काय योगेश म्हणतोय कुदरत का निजाम. तू म्हणाला वेदांतचं म्हणणं आहे सर तुमच्या आवडत्या रचिननी पाकिस्तानला चोपलं पण त्याचा उपयोग नाही झाला वेदांत, कारण त्यांनी इक्वली चोपलं नंतर, तेव्हा त्याच्यापेक्षा खूपच जास्त चोपलं. पण स्पेशल नाही पण दॅट डज नॉट अंडरमाइन रचिन रवींद्रचा स्पेशल परफॉर्मन्स. मेन्शन टू, तेच म्हणूनच म्हटलं स्पेशल मेन्शन टू रचिन. म्हणजे तो आता म्हणजे ही इज ग्रोईंग अप इन स्टेचर डे बाय डे. म्हणजे फारच आता त्याचं स्तर उंचावत चाललाय आणि कन्सिस्टंटली तो खेळतोय. कुठलं म्हणजे पिच कसं आहे, सिनारिओ काय आहे, पहिली बॅटिंग नंतर चेस मध्ये बॅटिंग, सगळ्या सिनारिओज मध्ये फक्त त्याचा अजून आता मी जर अगदीच जर खाजवून खरूज काढायची म्हटली तर त्याचे जरा डॅडी 100s होत नाहीये त्याला चान्स असताना, पण तो 100 जस्ट क्रॉस करतोय आणि त्याची विकेट जाते. आज त्यांनी शॉट पण चांगला मारला होता. म्हणजे इट वॉज अ बॉल टू बी हिट, पण बाउंड्री ती लांब बाउंड्री असल्यामुळे तो आउट झाला. पण अदरवाईज बघायला गेलं तर नाही, मी कुठेतरी हा पॉइंट पण ऐकलेला की बेसिकली वर्ल्ड कप मध्ये जेव्हा तुमचं फुल फ्लेजेड हे येतं ना, किंवा फुल फ्लेजेड यू हॅव अ व्हेरी प्रॉपर वर्ल्ड कप ना, ऍट दॅट पॉइंट ऑफ टाइम नो प्लेअर, म्हणजे कोण 19 किंवा 20 किंवा 21 year old प्लेअर हॅजंट कम इन टू द वर्ल्ड कप अँड स्कोर्ड 300.
म्हणजे फॉरगेट स्कोरिंग लाईक 1 वर्ल्ड कप 100 और व्हॉट एव्हर तसं. आणि बेसिकली कसं आहे की म्हणजे स्टॉप शेअरिंग की म्हणजे मी हा पॉइंट ऐकलाच कुठेतरी, असा मनापासून नाही म्हणत आहे, की बेसिकली जेव्हा एका प्लेअरचा मोठा वर्ल्ड कप येतो, जसं सचिन तेंडुलकरचा 1996 वॉज अ बिग वर्ल्ड कप. सो बाय द टाइम म्हणजे ही वॉज जस्ट 24 or 25. सो ही सचिन तेंडुलकर, राईट, म्हणजे दॅट इज अ डिफरंट स्टोरी. पण वेन एव्हर प्लेयर्स हॅव हॅड बिग वर्ल्ड कप, दे हॅव बीन ॲट देअर प्राईम. सो हा असा प्लेअर आहे की म्हणजे इंडियन असो म्हणून किंवा पिचेस फेवरिंग असो काही असो, पण हा असा प्लेअर ॲट 22-23 he's had such a great run. आणि बरेच जण हे पण बोललेत की ॲट 23 द प्लेअर इज नॉट ॲट हिज प्राईम फिटनेस इन टर्म्स ऑफ स्ट्रेंथ, म्हणजे नॉट इन टर्म्स ऑफ युअर असं फॅट कंटेंट वगैरे, बट इन टर्म्स ऑफ स्ट्रेंथ. सो जेव्हा तो आता ट्रेनिंग करेल और वेन ही विल डेव्हलप मोर मसल आणि गेन करेल, तेव्हा ही विल ऑल्सो बी एबल टू देन सस्टेन ओव्हर 50 overs फॉर लॉंगर पिरियड. आणि वी हॅव टू ऑल्सो अंडरस्टँड की ही इज ऑल्सो वन ऑफ देअर टॉप फिल्डर्स वगैरे, किंवा मग तो इव्हन बॉलिंग पण टाकतो ऍट सर्टन ओकेजन. सो he has to contribute a lot more. So at 23 I think he's probably had a great world cup. आणि खूप लोक मला वाटतं त्याच्याकडे ऍज फ्युचर न्यूझीलंड स्टार पण बघत असतील. पण ग्रेट परफॉर्मन्स. आणि जस्ट म्हणजे मगाशी मी तुला अपोज केलं म्हणून मला असं नव्हतं म्हणायचं की केन विलियम्सन फाल, असं आहे की ह्या मॅच मध्ये तो चांगलाच खेळला नाही असं नाही, बट इट्स ओनली दॅट आय डोंट रेट हिम टू बी सच अ ग्रेट म्हणजे लिमिटेड ओव्हर बॅट्समन टू बी ऑनेस्ट. बट ठीक आहे, आज तर तो चांगलाच खेळला. आणि न्यूझीलंड इव्हन ग्लेन फिलिप्सची मी इनिंग्स पाहिली, त्यांनी पण लास्ट पर्यंत हे केलं. सो सगळं केलं न्यूझीलंडनी, बट अनफॉर्च्युनेटली आय डोंट नो नाही, काय बॉलिंग अगदीच पाच पैशाची. आणि ट्रेंट बोल्ट एकदमच ऑफ कलर वाटतोय अख्खं. म्हणजे त्याला तो स्विंग मिळत नाहीये, तर म्हणजे ते असं हत्यार टाकल्यासारखीच हो. आणि ते परिस्थिती. त्यांच्यात पण पाकिस्तान सारखंच झालंय की स्टार्टिंगला जर शाहीन आफ्रिदी घेऊ शकत नाही तर मग बाकीचे हत्यार टाकतात तसं. आणि आज सँटनरनी खूप ट्राय केलं. म्हणजे मला आज ऍक्च्युली इनिंग्स थोडी अजून चांगली वाटली, कारण सँटनर ट्राईड हिज बेस्ट. सँटनरनी खूप स्टार्टिंगला व्हेरिएशन्स केले. त्यांनी खूपदा त्याला असा लुपी बॉल टाकून टेम्प्ट पण केला, आणि नंतर नेक्स्ट बॉल फ्लॅट टाकून एकदम म्हणजे असं सो दॅट ही कम्स. असं त्यांनी सँटनरनी पण बरीच चांगली बॉलिंग केली आज. बट आय थिंक एव्हरीथिंग दे टूक. सो आय थिंक ओमकार डोंबे म्हणतो अफगाणिस्तान टू बीट ऑस्ट्रेलिया अँड गो टू सेमी. जसं मला पण सेमच वाटतं. जसं व्यवहार बोलला की आज हरले किंवा आज इंग्लंडनी त्यांना हरवलं तर एक प्रेशर येईल त्यांच्यावरती की बाबा अरे आपल्याला ऑटोमॅटिक क्वालिफिकेशन नाहीये, सो वी हॅव टू ऑल्सो विन टाइप्स. आणि मग अफगाणिस्ताननी जसे ते खेळतायत, जसे काल पण सुंदर, आपण व्हिडिओ नाही केला पण काल पण त्यांची बघितली तर एकदम प्रोफेशनल परफॉर्मन्स. समोरच्यांना म्हणजे नेदरलँडनी सगळे रनआउटच केले, म्हणजे अगदी कटी रन सारखे खेळले. पण तरी न्यूझीलंडने अजून एक फास्ट बॉलर घेतला पाहिजे होता का, असं म्हणतोय वेदांत. तर काय वाटतं? मी जसं तुला पहिले बोललो की त्यांच्याकडे फास्ट बॉलर उरलेच नव्हते घ्यायला. म्हणजे त्यांच्याकडे ऑप्शन होतं की काईल जेमिसन केव्हा सोदी असं ऑप्शन होतं. कारण फर्ग्युसननी काल नेट्स मध्ये वगैरे बॉलिंग केली असं ऐकलं मी, पण पूर्ण फिट नव्हता ज्या अर्थी तो खेळला नाही. तर आणि मॅट हेनरी तर आता गेलाच आहे. सो काय ऑप्शनच नव्हतं त्यांच्याकडे. Park would have collapsed at some time in chase. Runs helped them big time by cutting down ते आपण बोललो जे योगेश बोलतोय. न्यूझीलंड विल क्वालिफाय फॉर 4th प्लेस. वेदांतचं म्हणणं आहे. योगेश दळवी, who do you think will be easy opponent for semis? Spirited Pakistan or wounded New Zealand? सेमीज मध्ये विचारलं. पण सेमीज मध्ये ना कुठलीही टीम आली ना तरी इझी ऑपोनंट हा कॉन्सेप्टच नव्हतो, म्हणजे नसतो. म्हणजे तू 2003 मध्ये पण तेव्हा इझी ऑपोनंट आहे कोणासाठी पण असं म्हणजे तुला आठवत असेल तर 2003 मध्ये केनिया आली होती. तर केनियानी पण सुरुवात चांगलीच केली होती इंडिया बरोबर. ते गांगुलीनी सेंचुरी मारून तिथे डेड केली म्हणून. सो असं काही इझी ऑपोनंट ऍज सच नसतो. किंवा इव्हन 2011 मध्ये पाकिस्तान काय फार ग्रेट फॉर्म मध्ये होते असं नाहीये, पण त्यांनी आपल्याला जाम कॅचेस बिचेस सोडून जरा मदत केली म्हणून. सो तरी आपण 260च केले होते, तरी आपण अशा काय खूप केले होते असं नाही. हो, पण ते पाकिस्तानसाठी खूप होते 260. पण त्यामुळे ते जर सचिनची इनिंग नसती आली ती तर मग ते आपण 200लाच गुंडाळलो गेलो असतो. तर त्यामुळे आय थिंक असं आज पण मी जॉन राईटचा ट्विट बघितला. ऍक्च्युली जॉन राईट वॉज ऑफ दी ओपिनियन, मला तुला ते पण डिस्कस होतं
जॉन राईट म्हणतो की इफ इंडिया विन 9 मॅचेस अँड गो ऑन टू लूज द सेमीफायनल इट्स व्हेरी अनफेअर फॉर देम. आणि तो म्हणतो की वर्ल्ड कप शुड ऑल्सो इंट्रोड्यूस IPL लाईक प्ले ऑफ काइंड ऑफ अ थिंग म्हणून असं जॉन राईटने आज ट्विट केलं. मी त्याला तिकडे रिप्लाय पण केला की म्हटलं एवढी हिस्ट्री ऑफ द वर्ल्ड कप मध्ये टीम्स हॅव वन क्वार्टर फायनल, सेमीफायनल्स अँड फायनल. सो एक जी टीम असते तिला जर वर्ल्ड कप जिंकायचंय तर शी हॅज टू बी, दॅट टीम हॅज टू बी गुड नॉट इन द लीग्स बट ऑल्सो इन प्रेशर नॉकआउट ह्याच्यात, म्हणून असं मी जस्ट त्याला रिप्लाय केला. बट काय वाटतं आणि म्हणजे त्याचं काय, त्यांचं स्वतःच उदाहरण आहे ना. एक 92च्या वर्ल्ड कप 92चं, मध्ये हो. सगळे मॅचेस जिंकून आले आणि सेमीजला पेलले गेले. सो इट्स जस्ट दॅट की जर तुम्ही वे अबाउव्ह द अदर्स असाल तर मग तुम्हाला ही भीतीच नसायला पाहिजे. पहिली गोष्ट, कुठलाही ऑपोनंट असो, काही असो, आपण पेलणारा हा कॉन्फिडन्स असला पाहिजे. आणि तो आय थिंक टीम इंडियामध्ये पण आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींची रोहितला जाणीव पण आहे की हो. बेसिकली आत्ताच्या आपण मॅचेस जिंकतोय याचं काही महत्व नाहीये अनलेस आपण सेमीफायनल, फायनल जिंकतोय. कारण जर ती मॅच आपण परत हारलो तर परत आपल्याला लोक तितक्याच शिव्या घालणार आहेत. आय थिंक देन दॅट विल बी दी एंड ऑफ दी एरा. म्हणजे मग त्याच्यानंतर इट विल बी लाईक ऑल विराट, रोहित, एव्हरीबडी हॅज टू गो. दॅट आय थिंक शुड बी. मग ते आपण ऑब्व्हियसली वाय कम टू द ब्रिज वेन इट इज नॉट सपोज टू बी क्रॉस. पण तो एक पॉइंट मला आज डिस्कस करायचा होता की देर शुड बी अ प्ले ऑफ. तर मला तर प्युअरली नाही वाटतं, कारण दॅट इज ऑल्सो अनफेअर टू प्रिव्हियस चॅम्पियन्स हू हॅव वन नॉकआउट गेम्स अँड वन द टुर्नामेंट. हा, हार्दिकचा पॉइंट, थँक्यू वेदांत रेस केल्याबद्दल. कायल जेमिसन काल आला आहे इंडियामध्ये, हा म्हणून आज अगदी लगेच नसेल खेळला. परत इझी ऑपोनेंटचा आय थिंक आपण बोललो. हार्दिक रूल्ड आउट ऑफ वर्ल्ड कप. आज सकाळी उठल्या इंस्टाग्रामवर बघितलं की हार्दिक रूल्ड आउट ऑफ वर्ल्ड कप. काय वाटतं तुला? मग नक्कीच नुकसान तर आहेच. कारण बेसिकली हार्दिक बॉलिंगला जो आपल्याला 6वा ऑप्शन पाहिजे, म्हणजे एखाद्या दिवशी जर कुलदीप नाही चालला किंवा जडेजाला अगदीच मार खात असतील किंवा एखादा फास्ट बॉलरला थोडी काहीतरी निगल येऊन तो पूर्ण फिट नसेल, जसं सिराज मागच्या मॅच मध्ये थोडासा स्ट्रगलिंग वाटत होता, फिल्डिंग मध्ये 4 बीर सोडत होता, तर त्या सगळ्या सिच्युएशनला तुम्ही कोपअप करायला तुमच्याकडे एक बॅकअप असणं केव्हाही चांगलं आहे. कारण कधी काही होऊ शकतं. क्रिकेट आहे बेसिकली. तू अगदी काही नसताना जोरात बॅट्समन बॉल मारू शकतो आणि तुझं फिंगरला इंजुरी होऊ शकते. बरोबर. सो म्हणजे 5 बॉलर्सनी खेळणं इज अ बिग रिस्क. सो तो थोडंसं म्हणजे नो डाऊट ही इज गोइंग टू बी अ बिग मिस. आणि त्याच म्हणजे विराट कोहली टाकेल, हे टाकेल, पण म्हणजे त्याला काय अर्थ नाहीये. पण म्हणजे टाकायला तर कोणी टाकू शकेल, त्याला काय. पण एक हार्दिक सारखा एक सर्टिफाईड A ग्रेड बॉलर असणं केव्हाही चांगलं आहे. आणि गिव्हन द फॅक्ट की तो बॅटिंग मध्ये पण एक सांभाळणारा रोल पण खेळू शकतो, गरज पडेल तेव्हा. केव्हा तो मारायचा असेल तर मारू पण शकतो. म्हणजे सूर्यकुमार कसं थोडंफार बघितलंस तर थोडं वन डायमेन्शनलच होतो की तो अटॅकिंगच क्रिकेट खेळतो. सो त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये बॅटिंग ऍस्पेक्ट मध्ये पण हार्दिक मिस होईल. आणि थर्डली त्याचं जे टेम्परामेंट आहे, इस्पेशली इन नॉकआउट गेम्स, म्हणजे तू T20 मध्ये सेमीफायनल्स बघशील, IPL मधल्या इनिंग्स बघशील त्याच्या, किंवा इव्हन ती चॅम्पियन्स ट्रॉफीची मॅच 2017ची जी आपण पाकिस्तानची हारलो. सो तो प्रेशर सिच्युएशन्स मध्ये ही हॅज द कपॅसिटी टू हँडल द सिच्युएशन. बॅटिंग मध्ये इस्पेशली, बॉलिंग मध्ये तेवढी त्याच्यात कपॅसिटी नसेल सुद्धा कदाचित. पण म्हणजे लिमिटेशन्समुळे, नॉट बिकॉज ही कॅनॉट हँडल द सिच्युएशन, पण द वे इज काम अँड कंपोज. सो नॉकआउट मध्ये तर आणखीन जास्त मिस होईल तो. सो डेफिनेटली अ बिग ब्लो टू इंडिया. पण तरी पण जी आपली टीम आहे आणि जसे आपले बॉलर्स बॉलिंग टाकतायत, आय थिंक दॅट शुड नॉट हिंडर द प्रोग्रेस. आणि म्हणजे त्यांनी खीळ नाही बसली पाहिजे. आणि सेमीज आणि फायनल्स तरी सुद्धा आपण जिंकायला पाहिजे, इन स्पाइट ऑफ द फॅक्ट की हार्दिक इज मिसिंग. गिव्हन आपला फॉर्म आणि गिव्हन आपला परफॉर्मन्स जो आहे, त्या फॉर्म आणि परफॉर्मन्स मध्ये आय थिंक कोणतीच गोष्ट, म्हणजे आय थिंक इव्हन रोहित नोज इट, लाईक तू बोललास की कोणत्याही सिच्युएशन मध्ये आता आपल्याला एंड गोल इज द वर्ल्ड कप, म्हणजे असं. सो म्हणजे मध्ये काहीही हिंड्रन्सेस आले किंवा काही झालं तरी आय डोंट थिंक की टीम इंडियाला थांबायला पाहिजे आणि कंटिन्यू हे करायला पाहिजे. सो उद्या तुला असं वाटतं का की आता जसं तू बोलला तसं की पाकिस्तानची मॅच समजा मुंबईला आली किंवा ते 4th प्लेस मध्ये क्वालिफाय झाले तर ती मुंबईला नाही होणार मॅच आणि देन इट विल शिफ्ट टू कोलकाता और व्हॉट एव्हर, म्हणजे असं जे काय होईल तशी सिच्युएशन टाईपची होईल. पण तुला असं वाटतं की उद्या साऊथ आफ्रिकेच्या मॅच मध्ये इंडिया शुड ट्राय टू पिक देअर ओपोनेंट, का दे शुड गो हेड अँड जस्ट विन 9 मॅचेस आणि
आणि नाही, दे शुड जस्ट गो अहेड आणि विन 9 मॅचेस. इंडियाच्या बॉलर्सना वगैरे पण उद्या रेस्ट बिस्ट असं काय करायला पाहिजे का उद्याची मॅच? नाही, गरजच नाहीये. कारण की मी ऍक्च्युली मला स्केड्यूल बघितलं नसल्यामुळे मी हे बोलत होतो. पण आता तू जर बघितलंस तर ह्या मॅच नंतर आपल्याला पूर्ण 1 आठवड्याचा ब्रेक आहे. 1 आठवडा आपण मॅच खेळत नाही. डायरेक्ट नेदरलँड्स बरोबरची मॅच आहे आणि त्यानंतर मग सेमीज बुधवारी किंवा गुरुवारी असेल. सो बॉलर्सकडे खूप जास्त ब्रेक आहे, राईट. आणि गिवन श्रीलंकेच्या मॅच मध्ये किंवा इंग्लंडच्या मॅच मध्ये त्यांनी पूर्ण कोटा टाकायची गरज पण नाही. 5-5, 6-6 ओव्हर टाकून गुंडाळलेले आहेत इनिंग्स. सो त्यामुळे असे बॉलर्स काही फार थकलेले आहेत असं नाहीये. सो आय थिंक की उद्या ते फुल स्ट्रेंथनी जातील. ते नंबर 1 क्वालिफाय व्हायचा पूर्ण प्रयत्न करतील. ह्यात तर माझ्या मनात काहीच शंका नाहीये. कारण ॲट एनी गिवन डे ऑपोजिशन पिक तर नाहीच करायचं आहे, ते तर त्याचा तर प्रश्नच नाहीये. पण ॲट एनी गिवन डे ऑस्ट्रेलिया जर नंबर 3 ला क्वालिफाय होईल म्हटलं हे काय पिक करायचं आहे. नाही, काहीच कशाचीच गरज नाही. कारण तू जर बघितलंस तर पाकिस्तान बरोबर झाली तर कोलकात्याला, जे आपल्यासाठी चांगलंच पिच आहे. कारण पाकिस्तानकडे स्लो बॉलर्सच नाहीयेत. आणि न्यूझीलंड बरोबर झाली तर मुंबईला आहे, किंवा अफगाणिस्तान बरोबर झाली तर मुंबईला आहे. सो अफगाणिस्तानचा स्पिन अटॅक आहे. सो तिथे मुंबईला त्यांना फास्ट बॉलर्स नसल्यामुळे त्यांना फुटणार ते. किंवा न्यूझीलंड झाली तर न्यूझीलंडची बॉलिंग क्वालिटी बघतोच आहे. सो त्यांनी 400 केले तर आपण पण 401 रन करण्याची क्षमता आहे त्यांची बॉलिंग अटॅक वरती. सो गिव्हन ऑल दॅट सिनारिओ आय थिंक की ऑस्ट्रेलिया पण काय फार ग्रेट खेळते अशातला मुळीच भाग नाहीये. कारण ऑस्ट्रेलिया पण डगमगते आता. आज तर ते नुसते हवेत दांडपट्ट्या आणि इंग्लंडचं नशीब खराब म्हणून एवढे रन झाले. नाहीतर त्यांनी परत आज पण 50 ओव्हर नाही खेळू शकले ते. सो तू कन्सिस्टंटली बघ, ऑस्ट्रेलिया 50 ओव्हर बॅटिंगच करू नाही शकत. आणि आता तर त्यांचा मार्च कधी येणार आहे माहिती नाहीये. सो मार्च इज ऑल्सो अ बिग मिस फॉर ऑस्ट्रेलिया. कारण की स्मिथची बॅटिंग बघ तू, इतकी भंगार बॅटिंग करतोय, त्याला नाहीच जमत आहे बॅटिंग करायला. सो गिव्हन ऑल दॅट स्टफ आय डोंट थिंक की काय प्रॉब्लेम आहे ऑस्ट्रेलिया सुद्धा. फक्त एक साऊथ आफ्रिकाच मोठा काटा आहे अख्ख्या याच्यामध्ये. म्हणजे साऊथ आफ्रिका आणि इंडिया कळेल की आपल्या बॉलिंगच्या अगेन्स्ट त्यांचं काय. सो ठीक आहे, ते तर आहेच. सो ठीक आहे. आय थिंक लास्ट क्वेश्चन, रचिनला IPL मध्ये बोली लागेल का? दुबईला आता ऑप्शन आहे. मी बोललोय, माझं प्रेडिक्शन 8 ते 10 करोड आहे. मी मागच्या कुठल्या तरी व्हिडिओ मध्ये बोललोय. ऑलराऊंडर आहे म्हणून ठीक आहे, पण मला नाही वाटत एवढं त्याला खास. आणि दुसरं हेही सांगतो मी की फ्लेवर ऑफ द सीझन असल्यामुळे पंजाब त्याच्या मागे धावेल. आणि ते कारण त्यांचे सॅम करनचे 17 कोटी परत येणार आहेत. ओके. मला वाटतं 23 इज नॉट बिग गुड इनफ टू इन्फ्लुएन्स अन IPL टीम येट. बघूया. एनिवेज, म्हणजे पंजाबला कारण नाही लागत पैसे. ते झालं. पैसे आहेत तर उडू. आणि यावेळी पर्स 100 करोड आहे. सो त्याचं अजून आहे. ठीक आहे. एनिवेज, थँक्यू सो मच. आणि तिथे तर मुंबई इंडियन्सनी ह्याला ट्रेड मध्ये घेतला, रोमारिओ शेफर्डला घेतला. काय म्हणजे करतात माहित नाही. गॉड नोस. म्हणजे ते उगाचच वेस्ट इंडिजचे प्लेअर जमा करायचे म्हणून करतात. आणि काय म्हणजे रोमारिओ शेफर्डने काय केलं, काय केलं त्यांच्या काय MI एमिरेट्स किंवा MI न्यूयॉर्क साठी काय केलं असेल तर माहित नाही. पण बाकी तर माहित, त्याचं तर काय यूज नाही. तर ठीक आहे. थँक्यू योगेश, थँक्यू वेदांत डोंबेस, थँक्यू ऍज युज्युअल. आणि भेटूया पुन्हा इंडियाच्या मॅच नंतर उद्या. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. वेल प्लेड पाकिस्तान. बाय.